नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी कुरकुरी तोंडली बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम तोंडली आहेत बघा, धुवून पुसून असे बारीक पातळ कापून घ्यायचे बघा। जेवढे तुम्हाला पातळ कापता येतील तेवढे पातळ कापून घ्या। 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर आहे, चवीपुरतं मीठ आहे, हळद आहे थोडीशी, 1 चमचा बघा हा लोणच्याचा खार घेतलेला आहे। तर तुम्हाला कमी पाहिजे असला तर अर्धा चमचा जरी टाकला तरी चालेल, आणि नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल। 1 चमचा बेसन पीठ घेतलेले आणि आपल्याला थोडंसं तांदळाचं पीठ लागणार आहे, थोडं लागेल तसं टाकायचं, आणि ही कोथिंबीर घेतलेली आहे। तर आता आपण पहिलं मिरची पावडर टाकून घ्यायची। तर तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या, कमी जास्त, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे, धुवून सुकवून घ्यायचे बघा असे। आणि आता ह्याच्यामध्ये बघा लोणच्याचा खार, जर तुम्हाला आवडत असेल ह्याच्यामुळे ना चटपट होत होते, मी हा 1 चमचा घेतलेला आहे बघा। त्याने चवीला बघा छान लागतात। जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस टाकला तरी चालेल। तर पहिलं आता हे नुसतं कालवून घ्यायचे बघा आपल्याला, बघा असं एकसारखं चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळे मीठ, चटणी, लोणच्याचा खार हे सगळं लागतो त्याला चांगला। तर आता हे मीठ वगैरे टाकल्यानंतर बघा हे सगळं टाकलं असं वल्लं झालेलं आहे असं। त्यात आपण कोथिंबीर टाकलेली आहे, ते तळल्यानंतर नाही ते वास छान येतो आणि चवीला पण चांगलं लागते। एकदम बारीक कापून टाकायचे। आता ह्याच्यामध्ये पहिला आपण 1 चमचा बेसन पीठ टाकून घेऊया। आता हे पूर्ण कालवून घेऊया आपण। बेसन पीठ टाकल्यावर असं चांगलं कालवून घ्यायचं, तर असं कालवलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचे बघा, 1 चमचा टाकला तरी चालेल। मी 1.5 चमचा घेतला होता, पण त्यातला मी 1च चमचा टाकणार आहे। तर हा अर्धा चमचा टाकलेला आहे मी, एकदम थोडंसं टाकलेलं आहे। यात तुम्हाला धने पावडर, जिरे पावडर जरी टाकली तरी तुम्ही चालेल। लसूण थोडा कुटायचा, लसूण एकदम बारीक असा कुटून लसूण टाका, आलं टाका। जेवढी तुम्ही वेगवेगळं करून खाल ना तेवढी चव ह्याची वेगळी येते बघा। तांदळाचं पीठ टाकल्यानंतर बघा 1च चमचा टाकला होता, तर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। ह्याच्यावरनं थोडासा पाण्याचा शितोडा टाकायचा। जर तुम्हाला असं जर चांगला मसाला त्याला पाहिजे असेल तर काय करायचं, एकदम थोडासा शितोडा टाकायचा, जास्त नाही। हो का, मी दाखवते तुम्हाला बघा किती थोडंसं टाकलेलं आहे पाणी, एवढंच पाणी टाकायचं आणि चांगलं कालवून परत घ्यायचं। जेवढं तुम्ही ह्याला उशीर ठेवला, तर जर 15 मिनटं 20 मिनटं जर तुम्ही ह्याला ठेवलं ना, तेवढा ह्याच्यामध्ये चांगला मसाला मुरतो आणि चवीला चांगलं लागतं, कारण बारीक पातळ कापून घ्यायचं म्हणजे एकदम टेस्टी लागते बघा। आता हे असं झालेलं आहे, तर आता आपण तळायला घेऊया। तेल गरम करत ठेवलेलं आहे, तर तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे, तर त्यात असं बघा टाकून घ्यायचे। गरम झाले की बघा गॅस पहिला बारीक करायचे आपल्याला, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे। जेवढं तेल तापल ना तेवढं एक मीडियम तरी करा, नाही तर बारीक तरी करा। मी एकदम बारीक करते, कारण की बिडाची कढई आहे आणि कढई जरा जाड आहे, तर तेल चांगलं गरम राहतं। तर थोडं थोडं टाकून आपण ह्याला चांगलं क्रिस्पी तळून घ्यायचं। टाकलं की लगेच हलवायचं नाही, थोड्या थोड्या वेळानं बघा, नुसतं असं असं करायचं त्याला, कारण थोडं साधारण पाणी टाकून आपण त्याला वल्लं केलेलं आहे। मसाला लावल्यावर जरी तुम्ही 5 ते 10 मिनटं ठेवलं ना, तर पहिला मसाला चांगला मुरून द्यायचा आणि नंतर बेसन पीठ टाकायचं। बनवायच्या टायमाला बेसन पीठ, तांदळाचं पीठ टाका। जर तुम्ही तांदळाचं पीठ जर खात नसेल तर बारीक रवा एकदम मिक्सरला बारीक करायचा, पावडर करायची त्याची, ती टाकायची। चांगलं आपण याला कडक बघा हे करून घ्यायचं। मी गॅस आता फास्ट केलेला आहे बघा, असं छान आता हे असे कुरकुरीत झालेले येते। आता आपण काढून घेऊया ह्याला, आणि ह्याला बघा असं आता आपण टाकलं की नाही तर थोडंसं तेल असते, नंतर एकदम सुक्कं सुक्कं बघा होणार। जेवताना तोंडी लावायला छान आहे, हो का, कडक एकदम कुरकुरीत असे होतात, आणि तोंडली खायला बघा एकदम छान असते। तर अशा पद्धतीने ना मी बाकीचे सगळे तळून घेते। तोंडली बघा ते सगळी झालेली आहेत आपली चांगली तळून। एकदम बघा फास्ट गॅसवर करायचे नाही, ते तेल गरम झाले की मीडियम गॅसवर करायचे, आणि थोडंसं सगळं कालवून झालं की पाण्याचा शितोडा मारून साधारणसं ओलसर करायचं, आणि मग एक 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 सोडायचे। बघा किती छान अशी झालेली आहे ती।
जेवताना ना खायला हे तोंडी लावायला एकदम छान असा प्रकार आहे. आणि हा मी तुम्हाला नवीनच दाखवलेला आहे, एक वेगळंच काहीतरी दाखवलेलं आहे. तर तुम्ही बनवा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.